रक्षाबंधनानिमित्त छत्तीसगडमधील बिलासपूर येथील साईमाऊली परिवाराकडून श्री प्रबोध यांनी श्री साईबाबांना साधारण पस्तीस किलो वजनाची छत्तीस फूट लांब आणि पाच फूट रुंद अशी भव्य राखी समर्पित केली आहे याबद्दल प्रबोधनराव यांनी सांगितलं की ही राखी कलाकार दिलीप दिवाकर पात्रीकर यांनी दहा दिवसात बनवली असून यामध्ये फायबर प्लाय मोती जरी बुटी आदींचं काम करण्यात आलं आहे श्री साईनाथांनी लक्ष्मीबाईंना दिलेली नऊ नाण्यांची थीम या राखीमध्ये समाविष्ट केली आहे प्रत्येक नाणे हे श्रीमद भागवत आणि श्री रामचरित मानस यांच्या नवविधा भक्तीचं एक वैशिष्ट्य दर्शवतं तेच या राखीमध्ये समाविष्ट केले आहे या राखीचे श्री साईबाबा संस्थांच्या वतीनं मुख्य कार्यकारी अधिकारी गोरेक्ष गाडिलकर आणि त्यांच्या सुविद्य पत्नी सौ वंदिना गाडिलकर उपमुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे आणि त्यांच्या सुविद्य पत्नी सौ ज्योती हुलवळे तसेच राखी देणगीदार भक्त प्रबोधनराव यांच्या हस्ते विधिवत पूजन करण्यात आलंय यावेळी मंदिर विभाग प्रमुख विष्णू थोरात जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके मंदिर पुजारी आणि कर्मचारी उपस्थित होते नमस्कार मैं प्रबोध राव छत्तीसगढ़ बिलासपुर साई मौली की तरफ से आज यहाँ जो हमारे दिलीप पात्री का दादा हैं इन्होंने एक राखी बनाई है उसको बाबा को भेंट किया है तो उसको आज हमने शिरढ़ी साई संस्थान के सीईओ साहब के साथ में उसको प्रेषित किया है इस राखी को बनाने के लिए पूरे दस दिन का समय लगा है जिसमें फाइबर प्लाई मोती जरी बूटी आदि का काम किया गया है साइनाथ ने लक्ष्मीबाई को दिए हुए नौ सिक्कों को इसकी थीम में समाहित किया गया है प्रत्येक सिक्का भागवत के एवं रामचरित्र मानस के नवदा भक्ति के एक एक लक्षण को दर्शाता है उसी को इस राखी में समाहित किया गया है साई मऊली की तरफ से मैं राव शिरडी संस्थान का आभार प्रकट करता हूं कि उन्होंने बड़े अच्छे तरीके से राखी को स्वीकार किया और पूरे विधिवत के साथ में उसका पूजन किया है धन्यवाद